नमस्कार मंडळी, कशा असता आहे तिकट मीडिया चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण चालू आहे मानगडावर आणि आपले सवंगडी मंडळी सगळ्यांना सोबत आहेत. आज आपण मानगड काय काय ते पाहणार आहोत. या गडाच्या पायथ्याशी पोचायला आपल्याला वाशिवली धनगरवाडी इथे यावं लागतं. हा रस्ता खूप चढणीओढणीचा आहे मंडळी. इथे तुम्हाला शाळा लागेल आणि इथूनच आपला हा समोरून ट्रेक चालू करायचा आहे. प्रबळगड, कलावंतीनदुर्ग, इरशाळगड, कर्नाळा या रायगड जिल्ह्याच्या बुलंद किल्ल्यांकडे खऱ्या भटक्याची आपोआपच नजर जाते. पण या किल्ल्यांच्या यादीमधला एक किल्ला मात्र आजही उपेक्षेचे चटके सोसत उभा आहे. कर्नाळ्यावरून आपल्या पहाडावरच्या सुळक्यांमुळे आणि घुमटासारख्या भव्य आकारामुळेच सहज लक्ष वेधणारा हा किल्ला म्हणजे माणिकगड, रायगड जिल्ह्यातील आडवाटेवरचा पण अतिशय देखणा दुर्ग. दोन 2500 फूट उंचीचा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत पनवेल डोंगरागेतील हा किल्ला ट्रेकरच्या दृष्टीने मध्यम समजला जातो. तर मंडळी, आपण आज आलो आहे दीपकदादांसोबत आणि आज आपण ह्या गडावर जायचं आहे एकदम वेगळ्या मार्गाने. आता लागलाय मस्त असं जंगल. आणि हा मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका, कारण किल्ल्यावर खूप काही सारं पाहण्यासारखं आहे. आणि आपला हा किल्ला दाखवणार आहे अक्षयदादा. अक्षयदादा गेले 5 वर्ष या किल्ल्याचं संवर्धन करतो आहे. तर मंडळी, खूप नवीन माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आत्ताच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. मंडळी, तर मंडळी माणिकगड जाताना मस्त की बघा असं जंगल लागतं. बोल पण आता दुसऱ्या मार्गाने आलो आहे. एक रस्ता आहे जो या किल्ल्याला असं बागून फिरून येऊन यावं लागतं आणि आपण इकडून चाललो आहे. तर मंडळी, आपल्याला या मार्गे जायचंय. हे बघा दिसतंय सगळी आपली मंडळी चालत चालली आहे. एकदम कठीण असं रस्ते, म्हणजे जर नवीन ट्रेकर असेल तर त्यांनी कृपया या वाटेने येऊ नये. आणि पावसाळ्यात खूप स्लिपरी झालेलं आहे, त्यामुळे एकदम सावकाश हवे. इथे थोडे वाटा केल्या तर दिसतात खाली, बघा भयान खाली दरी आहे मंडळी. बघा Thank you.
भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे पाणी वाढलं आहे. अचानक एवढा धुका आला, तुम्ही बघताय बापरे, पाऊस थोडं मागे थोडं जास्त होतं, त्यावरून थोडा वेळ लागलाय. बघा खाली काही दरी दिसतच नाही, पूर्ण धुका पसरलाय या गडाच्या पूर्ण बाजूनी हा धुकं. आपण पार केलं, मला असं वाटतंय मध्यभागी किल्ल्याच्या पुढे बघूया कशी वाट आहे. मला असं वाटलं होतं एवढं कठीण वाट असेल, पायऱ्यावर नाही आहे पण चारशी झाला होता, एकदम असे सरकत आणि त्यामुळे पाऊस आणि त्याचा पाण्याचा प्रवाह त्याला थंडी घेत होतो. चला पुढे आता वातावरण मंडळी एक नंबर. मंडळी हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आता मंडळी आता आपण पोहोचलोय या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचे ते बघा, हा बोर्ड दिसतोय तुम्हाला प्रवेशद्वार. थोडं आता इथे जरा आराम करूया आणि मग पुढे जाऊया. तर मंडळीत दिसते बघा किल्ल्याची तटबंदी. पुढे आल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिसते बघा तटबंदी किल्ल्याची. वरती आल्यावर बघा सुराचं घाणं दिसतंय मंडळी. इथे एक छोटस मंदिर आहे, इथे शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे मंदिरामध्ये. पुढे आल्यानंतर गणेशपट्टी ही बघा तो बघताय आणि ह्याच्या डावीकडे मंडळी अजून एक प्रवेशद्वार आहे, तुम्हाला दाखवतो. पुढे आल्यावर राईट साईडला आहे तो आहे वाडा, तर आपला अक्षत आपल्याला दाखवणार आहे, तो आपण पाहूया नंतरला. इथे अजून एक प्रवेशद्वार आहे बघा, ढासळे मंडळी बघा पायऱ्या तुटल्या, इथून तुम्हाला कर्णा दिसेल. आणि गडावर आल्यानंतर हे आहे मोठं तलाव मंडळी, एवढं मोठं तलाव आहे बघा. हे बाजूला एक पाण्याचं टाक आहे, ते सुद्धा साफ केलं आहे आणि पिण्यायोग्य पाणी आहे. आणि आता इथे मस्त की आम्ही थोडं आता खाणार आहोत, थोडं आराम करणार आहेत आणि आपण पुन्हा एकदा किल्ला बघूया.
आल्यावर तुम्हाला प्रबळगड, कलवंदुर्ग, हिरशाळगड, कर्नाळा हे किल्ले तुम्हाला दिसतील. खाली अंतर इथे शंकराचे पिंड आहे आणि एक गणपतीसुद्धा मूर्ती आहे म्हणजे. बोल भगताच्या घरी गोंधळाला ये ग, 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 गोंधळाला ये ग, मान गोंधळाचा घे काय नमः. जटाटवी गलत जल प्रवाह पावित स्थले गले बड़ी शान से तंबू बिगड़ेगा तो गड़ेगा बड़ी शान से, तंबू बिगड़ेगा तो गड़ेगा बड़ी शान से, तंबू बिगड़ेगा तो गड़ेगा बड़ी शान से. राम जी का मंदिर बनेगा धूमधाम से, राम जी का मंदिर बनेगा धूमधाम. जवा मेरा चा बाहरी रणात फिरली नाती कधीच माघारी, तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताजतीने ठोकरला, मराठ मोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्म रक्षण सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्तान ती नाली. महाराष्ट्रावर प्रेमापार, महाराष्ट्रावर प्रेमापार, महाराष्ट्रावर प्रेमापार, महाराष्ट्रावर प्रेमापार. उघडण्या स्वातंत्र्याचे दार, उघडण्या स्वातंत्र्याचे दार. चमके शुभाची तलवार, चमके शुभाची तलवार. गणपत्या बिजलीचा अवतार, गणपत्या बिजलीचा अवतार. झेले ढाली वरती वार, झेले ढाली वरती वार. चमके शुभाची तलवार, फुल धमाल मंडळी, फुल धमाल मंडळी. खूप गाणी वगैरे आम्ही गायलीत, ही गाणी तुम्ही पूर्ण ऐकायची. तुम्ही हा व्हिडिओ या गुरुवारी टाकणार आहे पुन्हा, तुम्ही नक्की बघा. आता म्हणजे जाऊ आपण अक्षदा सोबत किल्ला पाहायला. आपण तिला असं खालून खाली ही वाट जाते, पण आता ही वाटणार आहे.
बसलो होतो बघा तिथं भेटते आपले दोघ जण आलेले त्यावाटे पाणी टाकायचे मी आलो काय ते पण ते पण पिढे पाणी पहिले हे ना पहिले हे मग हे चांगले पाण्याचं टाक आणि ती विरघळ होती ना मगाची आपल्याला मंडळी किल्ला पाहिला मी वरती आणि आता आम्ही खाली उतरतोय धुका तुम्ही बघताय आमचं काही दिसत नाही झाले मला उतरखाली बॅटरी पण लो झाले आणि आता वाजले 3:30 खूप वरती फिरलो तर उतरलो खाली थोडी मध्ये उतरतो पायऱ्या बोलतात पायऱ्या पण मला म्हणजे आता मी अर्धा झालो मला चढलो तर करीत आहे तिथे आलो आहे आणि उतरतो चौकात उतरायचं म्हणजे चौकात कमी आहे थोडंच पाणी आहे तर आम्ही उतरतो उद्धव चावका चारी बाजूला लक्ष द्या चालू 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 ते सगळं जायचं असं
आणि उतरतोय भीती वाटतंय एकदम भीती विचारच पाहिजे पाय करून तुम्ही डायरेक्ट खाली शॉर्टकट रस्ता आहे तिथं बघितलं तीन तास लागतात तिथं तो वर्ष होऊन जावं लागतं मला शॉर्टकट मारलं आहे आपण मेबी ट्रेक करतो तर म्हणजे भेटू आता नवीन व्हिडिओसोबत. तर म्हणजे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ह्या मंडळी अक्षय दादा याचा इंस्टाग्राम आणि यूट्यूबसुद्धा चॅनल आहे, तर त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि म्हणजे जे कोणी नवीन असेल आणि आपला चॅनल पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर आपल्या घेऊन असतो. तुम्ही म्हणजे टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद, जय शिवराय.